नमस्कार, मी धैर्यशील. माझे फेवरेट पोएट आहेत पाब्लो नेरुदा. त्यांची इंग्रजी कविता यू स्टार्ट डाईंग स्लोली, त्याचा मराठी अनुवाद मी तुमच्यासमोर सादर करतो. आय होप तुम्हाला तो नक्की आवडेल आणि तुम्ही त्याच्यावर विचार कराल. कवितेचं नाव आहे तुम्ही मरताय हळूहळू. तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही, तुम्ही वाचतच नाही काही, जगण्याच्या हका पडतच नाहीत तुमच्या कानावर. चुकून कधी नाही देत तुम्ही स्वतःच्या पाठीवर शाबासकीची थाप, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. स्वतःचं मन मारून तडजोड करून जगता तुम्ही, मायेनं कोणी मदत करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. सवयींचे गुलाम बनतात तुम्ही, रोज त्याच त्या मळक्या वाटेवर चालताय तुम्ही, चुकून कधी नव्या रस्त्यानं जाऊन पाहत नाही, चुकून कधी वाट चुकत नाही. परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही, त्यांच्याशी काही बोलत नाही, अंगावर चढवत नाही नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. छाती धडधडतच नाही तुमच्या, तुमचं पॅशन काय आहे हेच आता आठवत नाही तुम्हाला, भावनांचा अतिरेकी कल्लोळ जाणवत नाही आतल्या आत, नाही तुटत पोटात, नाहीच येत पाणी डोळ्यात, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. या कामात मन रमत नाही असं वाटतं तरी तुम्ही चिटकून बसता त्याच नोकरीला, नाही पटत त्या व्यक्तीशी तरी, संपले प्रेम हे माहितीये तरी तुम्ही रेटत बसता ते नातं, आयुष्य बदलण्याचा धोकाच नको म्हणता, सोडत नाही चाकोरी, झपाटून झोकून देत नाही स्वतःला स्वप्नांसाठी स्वतःच्या, तोलून मापून सुरक्षित जगण्याचे सल्ले जुगारून देत एक संधीही देत नाही स्वतःला स्वतःसाठी जगण्याची, आयुष्यच बदलून टाकण्याची, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू.